घरी गेले की आईला एक फुल कुठून द्या मला माहित नाही, एक फुल द्यायचं आहे. आईच्या पाया पडायचं, आई तू मला जन्म दिला, मी तुझे खूप खूप आभार मानतो म्हणायचं. कधी आपण काय करतो माहितीये का, आपण आपल्याच जवळच्या माणसांना थँक्यू सॉरी म्हणायला म्हणत नाही. आपण अनोळखी व्यक्तीला आपण चलता हात लागला धक्का लागला सॉरी म्हणतो, थँक्यू म्हणतो. पण आपल्या घरच्या व्यक्तींना, आपल्या भावाला, आपल्या बहिणीला, आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला आपण कधी ते म्हणत नाही. तर ते म्हणायला शिका. तुम्ही जेव्हा त्यांना म्हणणार तेव्हा तेच कुठतरी आपल्याला त्यांना जाणीव होते की तुम्ही त्यांच्याविषयी प्रेम आहे तुमच्या मनामध्ये. तर असंच आपल्या आईविषयी एक गीत आहे. हा मुलगा मोठं होऊन आईला सोडून बाहेर जाण्याची भाषा करतो आणि बाहेर गेल्यानंतर त्याला आईची आठवण कशा पद्धतीने येते त्याविषयी हे छोटस गीत आहे. ऐका आणि लक्ष द्या. एकटी एकटी घाबरलीस ना वाटलंच होत आई, एकटी एकटी घाबरलीस ना वाटलंच होत आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना, आली होती जाम झोप गुडूप झालो असतो, भीती भीती कसली ते उद्या तुटलो असतो. मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही, मी आहे शूर माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना वाटलंच होत आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना, खिडकी वाजली नुसती तरी धडपडून उठेल, घाबरून जाईल अंधारात रात्री रडत बसेल. म्हणून आलो आता काही घाबरायचं नाही, खुशीन घेऊन झोप मला म्हणजे काळजी आता नाही. एकटी एकटी घाबरलीस ना. बरं आता आई काय म्हणते बघा. आता लेकरू जवळ आलं. बरं झालं आला सोन्या काही खोट नाही, खुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेस रे आई. ला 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 ला, विचारांनी साऱ्या कसं गडबडायला होत, अंधार असतो फार मोठा पिल्लू असतं छोट, नाजूक नाजूक त्याचा जीव नाजूक नाजूक मन, कोळी कात सोसेल कसे भविष्याचे घन. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल, मोठा होशील उडून जाशील तेव्हा काय होईल. कोण असील कुठे असील करशील काय तेव्हा, लहान होऊन कुशीमध्ये शिरशील काय तेव्हा. माझा आहेस अजून ये रे माझ्यापाशी राहा, अंगाईच्या खुशीमध्ये छान स्वप्न पहा. मोठी होतात मुलं आई मोठी होत नाही, खुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई, खुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई. एकटी एकटी घाबरत ना वाटलं मला.